तर मित्रांनो, राज्यातील शासकीय आश्रमशाळा, आदिवासी आश्रमशाळा, एकलव्य निवासी शाळा सुरू करण्याच्या ज्या सूचना आहेत त्या मागच्या महिन्यातच देण्यात आलेल्या होत्या। आता त्याच्यावर अंमलबजावणी करत काय काय एक प्रकारे विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड केलं जाणार आहे, कशा प्रकारे म्हणू शकता की विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था केली जाणार आहे, सर्व काही आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल। असं सेम आपल्याला कॉलेज महाविद्यालय बाबतीत, कनिष्ठ महाविद्यालय बाबतीत सुद्धा पाहायला मिळू शकतं। आता काय काय ठिकाणी तर ऑलरेडी सुरू आहे, पण आता ज्या ठिकाणी एक प्रकारे जे पहिले एरिया रेड झोनमध्ये येत होते, जिथं कोरोना पेशंट सर्वात जास्त होते, आता तिथे एक प्रकारे शाळा सुरू जर करायची असेल तर कशा प्रकारे होतील एक प्रकारे तुम्हाला अंदाज याच्यातून लागू शकतो। त्यामुळे हा व्हिडिओ एंड पर्यंत पहा। चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करा अशा शैक्षणिक न्यूजसाठी, आणि त्याचबरोबर आर्टिकल वाचायचे असेल तर आमच्या इंस्टाग्राम आणि वेबसाईटवर मिळून जाईल, दोन्हीची लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये। तर एका बाकावर एक विद्यार्थी, वसतिगृहामध्ये एका खोलीत कमाल 2 विद्यार्थ्यांची राहण्याची व्यवस्था, तसेच वसतिगृहात शाळेत येण्याआधी पालकांची लेखी संमती, ऑनलाईन शिक्षक पालक बैठका अशा मार्गदर्शक सूचनांचे पालन करीत राज्यातील नामांकित निवासी शाळा सुरू करण्यास आदिवासी विकास विभागाची अंतिम मान्यता मिळालेली आहे। म्हणजे अंतिम मान्यता मिळालेली आहे। यासाठी राज्यातील शासकीय आश्रमशाळा तसेच आदिवासी आश्रमशाळा, एकलव्य निवासी शाळा सुरू करण्याच्या सूचना मागील महिन्यात शिक्षण विभागाने दिल्या आहेत। मात्र आदिवासी विभागाकडून स्वयंस्पष्ट सूचना नसल्याने या मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आलेल्या होत्या। आता थर्मोमीटर, थर्मल गन म्हणजे स्कॅनर, पल्स ऑक्सिमीटर, जंतुनाशक साबण आदी आवश्यक सुविधा जे असतील ते उपलब्ध करून शाळा वसतिगृहाची स्वच्छता, निर्जंतुकीकरण याची स्थानिक प्रशासनाने व्यवस्था करावी। तसेच शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शासकीय कर्मचाऱ्यांची कोविड-19 साठीची RT-PCR चाचणी जी आहे ती बंधनकारक यासाठी केलेली आहे। म्हणजे जर शाळा, जे कॉलेजेस असतील, कनिष्ठ महाविद्यालय असतील, हे जर सुरू करायचे असतील तर तिथे ऑलरेडी थर्मोमीटर, थर्मल गन जे स्कॅनर्स असतात टेम्परेचर मॉनिटर करण्यासाठी, तर ते असाय पाहिजेत, पल्स ऑक्सिमीटर असाय पाहिजे, जंतुनाशक असाय पाहिजेत म्हणजे एक प्रकारे सॅनिटायझर्स, त्याचबरोबर साबण, त्याबरोबर बरेच काही जे एक प्रकारे म्हणू शकता की कोविड-19ला हरवण्यासाठी जेही आवश्यक म्हणू शकता की जेही लागत आहे त्याची सुविधा उपलब्ध करावी लागेल। त्याचबरोबर वसतिगृहाची स्वच्छता करावी लागेल, त्याचं सॅनिटायझेशन करावे लागेल। तर हे सर्व केले असंच हे करणं जे आहे ते बंधनकारक आहे। आता ज्या शिक्षक कर्मचाऱ्यांचे अहवाल पॉझिटिव्ह येतील त्यांनी डॉक्टरांनी प्रमाणित केल्यानंतरच शाळा वसतिगृहात यायची आहे। शिक्षक, विद्यार्थी, भागधारक यांची आपत्कालीन स्वच्छता पर्यवेक्षण गट करून जबाबदारी निश्चित करायची आहे। विद्यार्थ्यांची तसेच उपस्थिती बंधनकारक नसून पालकांच्या संमतीवर अवलंबून असल्याचे स्पष्ट करण्यात आलेले आहे। म्हणजे आता सध्याही बऱ्याच विद्यार्थ्यांना हे कन्फ्युजन आहे की जर कॉलेज सुरू झाले किंवा शाळा सुरू झाल्या, कनिष्ठ महाविद्यालय जे आहेत 11वी 12वी ते जर सुरू झाले तर हे करणं जे आहे ते रेग्युलर आहे का, म्हणजे उपस्थिती जी आहे प्रेझेंटी ती बंधनकारक आहे का? तर असं काही नाही, जे पालकांच्या संमतीवरच अवलंबून आहे, विद्यार्थ्यांच्या मनावर आहे, विद्यार्थ्यांच्या तर मनावर म्हणू शकत नाही पण पालकांच्या जे आहे त्यांच्या संमतीवर हे डिपेंड आहे। त्यामुळे संपूर्ण उपस्थितीची पारितोषिके बंद करावीत व नेमून दिलेल्या कामाव्यतिरिक्त आणीबाणीच्या प्रसंगासाठी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना प्रशिक्षणाच्या सूचना देण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहेत। शाळा परिसर किंवा वसतिगृहात 4 पेक्षा अधिक विद्यार्थी एकत्र येणार नाहीत याची जबाबदारी मुख्याध्यापकांची असेल। म्हणजे शाळा कॉलेजेस वगैरे सुरू जरी झाले तरी 4 पेक्षा अधिक विद्यार्थी एकत्र येणार नाहीत याची जबाबदारी सुद्धा घेतली जाईल। शिक्षणाचा ऑनलाईन पर्याय स्वीकारणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तशी व्यवस्था करण्याच्या सूचनाही देण्यात आलेल्या आहेत। म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना वाटत आहे की आपण कॉलेजला नाही जायला पाहिजे, घरच्या घरीच मला ऑनलाईन शिक्षण हवं आहे, तर त्यासुद्धा सुविधा करण्यात येणार आहेत। म्हणजे तुमच्याच मनावर आहे हे सुद्धा। 50% उपस्थितीप्रमाणे वर्गातील विद्यार्थी संख्या ठेवून वर्गाचा कालावधी 3 ते 4 तासाचा असावा व गणित, विज्ञान, इंग्रजी यासारखे विषय शाळेत शिकवला। आता हे शाळेसाठी आहे, कॉलेजसाठी सुद्धा किंवा कनिष्ठ महाविद्यालय असतील त्याच्यासाठी सुद्धा असंच केलं जाईल। म्हणजे जे 3 ते 4 तासाचा कालावधी असेल हे शाळांसाठी आहे, तरी कॉलेजेस म्हणलं तर त्याचा कालावधी वगैरे आपल्याला समोर लवकरच येईल, पण गणित, विज्ञान, इंग्रजी यासारखे जे विषय आहेत ते शाळेत शिकवले जावेत असंही नमूद करण्यात आलेले आहे। आता मार्गदर्शक सूचनांमधील महत्त्वाचे मुद्दे काय आहेत तर मानसिक संतुलन, गृहपाठ आदींसाठी समुपदेशन व्यवस्था करावी। त्याबरोबर शक्य असल्यास वर्ग खुल्या परिसरात घ्यावेत, म्हणजे ओपन एन्व्हायरमेंटमध्ये घ्यावे। प्रॅक्टिकल्स घेताना शारीरिक अंतराचे नियम पाळावेत, सोशल डिस्टन्सिंग ठेवावी लागेल। त्याचबरोबर स्वच्छ पाण्याच्या व्यवस्थेबरोबरच विद्यार्थ्यांना पाण्याची बाटली आणण्यास प्रोत्साहित करावे। तर अशा प्रकारे जे मार्गदर्शक सूचनांमधील महत्त्वाचे मुद्दे आहेत ते याच्यामध्ये दिलेले आहेत। तर अशा प्रकारे जे आहेत ते आता कॉलेजेस म्हणू शाळा जे आहेत ते सुरू तर झालेल्या आहेत। कॉलेजेसबद्दल अजून काही निर्णय नाही म्हणू शकता की तेही येईल, कारण 8वी पासून तर सुरू झालेलं आहे। 11वी 12वीचे कॉलेजेस काही ठिकाणी सुरू आहेत, तसं पाहू शकता की आता जे युनिव्हर्सिटी कॉलेजेस असतील ते सुद्धा लवकरच सुरू होतील आणि अशाच प्रकारे सूचना सुद्धा त्यांना प्रोव्हाइड केल्या जातील। तर जसं त्याच्याबद्दल न्यूज येईल तशी तुमच्याबरोबर शेअर केली जाईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल
नोटिफिकेशनला क्लिक करा आणि पाहत राहा. तर या व्हिडिओला पाहिल्याबद्दल धन्यवाद.